नमस्कार, मी प्रीती, डीएनए मराठी मध्ये आपले स्वागत। छगन भुजबळ यांची निर्दोष मुक्तता, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने केला जल्लोष साजरा। महाराष्ट्र सदन प्रकरणी कोर्टाने आज छगन भुजबळ यांची निर्दोष मुक्तता केली। याबद्दल राज्यभरात भुजबळ यांच्या समर्थकांनी आनंद साजरा केला। अहमदनगरमध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने देखील आनंद उत्सव साजरा केला आहे। यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद अहमदनगरच्या वतीने माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाके वाजवण्यात आले। भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देऊन एकमेकांना पेढे भरून जल्लोष करण्यात आला। माननीय आमदार छगन भुजबळ साहेब यांची महाराष्ट्र सदन प्रकरणामधून मुंबई सत्र न्यायालय निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि त्याचा महात्मा फुले समता परिषदेच्या अहमदनगरमधील कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झालेला आहे। आम्हाला सुरुवातीपासूनच माहित होतं की भुजबळ साहेबांना या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेलं आहे। 2.5 वर्ष साहेबांना विनाकारण तुरुंगवास भोगावा लागला आणि शेवटी आज सत्याचा विजय झालेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या सरकारचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत। आम्ही सर्वजण भुजबळ साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत। भुजबळ साहेब आगे बढो, हम आपके साथ है। अखिल ओबीसी समाजाचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचं आज न्यायालयाने जी दोषमुक्तता दिलेली आहे त्यांना क्लीन चिट दिलंय, केस चालली, त्याच्यानंतर त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे। आमचं एवढंच म्हणणं आहे की भगवान के घर पे देर है अंधेर नाही। किती कोले कुत्रे भुकले ओबीसी नेतृत्व संपवण्यासाठी, त्यांचा असंच पुढे म्हणजे आमचं ओबीसींचा विजय होणार आहे, यांचं वाटोळ होणार आहे। आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे अन्नपुरवठा मंत्री समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ साहेब यांच्यावर गेले 2-3 वर्षापूर्वी जे केस दाखल झालेले होते, खोटे केसेस दाखल झालेले होते, युती सरकारने त्या टायमाला म्हणजे खोटे गुन्हे दाखल करून भुजबळ साहेबांना जी अटक केलेली होती, 2.5 वर्ष भुजबळ साहेब तुरुंगात होते आणि आज कोर्टाने निकाल दिलाय की भुजबळ साहेब या केसेस खोट्या केसेसमधून त्यांची मुक्तता करण्यात आलेली आहे। म्हणून भारतीय जनता पार्टीचं जे सरकार होतं ते सरकार म्हणजे विनाकारण लोकांना बळी देण्याचं काम करीत आहे आणि असे बळी देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो। छगन भुजबळ साहेब तुम्ही आगे बोलो, हम तुम्हारे साथ है। जय हिंद। जय। अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने अहमदनगर त्या वतीने भुजबळ साहेबांच्या महाराष्ट्र सदन या घोटाळ्यातून, ॲक्च्युली या घोटाळा नाही पण हे जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या सरकारने भुजबळ साहेबांना ओबीसीचं नेतृत्व संपवायच्या हिशोबाने गुतवलं होतं जाणीवपूर्वक, परंतु नेहमी विजय सत्याचाच होतो आणि हा विजय देखील सत्याचा झाला। भुजबळ साहेबांना कोर्टाने निर्दोष मुक्तता करून सत्याचा विजय करून या ठिकाणी खूप मोठं ओबीसी नेतृत्वाची हानी होताना वाचवलं आणि या ठिकाणी मी कोर्टाचं देखील मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो, त्यांनी देखील योग्य ते न्याय दिला आणि भुजबळ साहेबांना देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो। डीएनए मराठीच्या बातम्या पाहण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमचा चॅनल डीएनए मराठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा। आपण बदला, जग बदलेल। धन्यवाद।